नमस्कार मित्रांनो, मी अक्षय. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे मी कोकणातलो चॅनलवर. आता आज नवीन एक व्हिडिओ तयार केला आहे खूप दिवसांची या. तर बघा, तर आज हा 31 डिसेंबर. तर आज पार्टीचा प्लॅन चालू आहे. आज बिर्याणी बनवतात श्वेतानी. तू लांब बरा चिकन पेस्ट लावून तयार ठेवलेला, वाटप पण झालेला आणि भाजून पण झालेला. 2 टोप चिकन बघूया. आणि हे साईड एक भांडी घासून ठेवलेला. हा सुद्धा नालायगिरी करता नुसतं मगापासून चालूच होतो. कोथिंबीर वगैरे कट केली जाता. पूजाताई कट करतात कोथिंबीर. आणि या बिर्याणी करून चौघा झाला. मास्क हाकल तर काय काय सगळे बाहेर कोणतरी घेऊन जाय. आगे गणस काय बघू वाघ बघलंस तसं काहीतरी वेगळा वाटलं असतं. गाडी घेऊन नाही कसं गेलं. गाडी जाणूची होती एकटा पेपर वॉलपेपर बघतो गेली तुका नको होती. आता कसं कमी तुम्ही मला उभी राहून असते दिसते ना. आता कलर हवा. अजून किती तास लागतील असा प्रश्न बाहेरून येतोय. 20 मिनिटं पण नाही, पण 10-15 मिनिटं. 10-15 मिनिटं 10-15 मिनिटं. ओके ठीक आहे. इकडे 27 सेकंद झाली आहेत. मी जाऊन वरती एक भाकरी खाऊन येऊ का? नको, तोंडात भाजी. तू कळलं आधी सगळ्याकडे काय खाऊचं असलं का भाकरीला आठवते. होय, कोणाकडे पार्टी असतात अक्षय पहिलं घरात येतो ना. पैसे घेऊन का आला दुसरा येता काय रडता काय रडत तू रडा नको तूच जा भेट आणि ही बिर्याणी तयार झालेली आहे मस्तपैकी. मस्त शिजवून विजवून पण झाली आहे तयार. पहिली पंगत बसलेली आहे. चला सुरुवात करू बिर्याणी पार्टी. आणि हा बघा आमचा एकमेव व्हेजिटेरियन. भात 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 कोणाची नाही नाही तू नाही पकड. कमरेला घेऊन धावशी किती घेतलं ना ती मम्मीला बघल्याची. आम्ही पण शनिवार बिनवार काय पाळत नाही. आपल्याला सांगूचं काम केलं. खुशी बस बस एकदा. करा चांगलं करा गेलो.
अरे पण तो कांदो लागता बघ कसं होतो तो. स्पीकर ठेव. 100ला टाक पेट्रोल फक्त, जास्त नको टाकू. करापलेलं घातलं. काय बोलावतो तो बाजारात आमचा. काय म्हणतो? तुमचा मीठच जास्त पडतला. काय रे? आणि बिर्याणी पार्टी खाऊन संपलेली आहे. आता शेवटचा उरलेला सगळा संपवतात घासून पुसूनच. चला, व्हिडिओ असणाऱ्या सगळ्यांका माहिती आहे ही व्हिडिओ किती दिवसाची आहे. तर तुमका पण सांगते, ही गेल्या 31 डिसेंबरची आहे आणि आज 31 डिसेंबर आहे. तर पूर्ण एका वर्षात मी तयार केलं आहे. तर आज एडिट करतो, टाईम भेटला तर एडिट. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.